असतोमा सद्गमय तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतंगमय ओम शांति शांति शांति. ज्योतिष दर्पण हे कार्यक्रम पळयता आमगेल सक्कड यूट्यूब जीएसपी वीक्षकांक मगेल प्रीतिपूर्वक नमस्कार. आज हंगा मंगळूरातुलान कावूर मळल कावूर मरकड म्हण येता एक मंगळूरातुलान एक 7-8 किलोमीटर 10 किलोमीटर लागी दूर अशी सल जागे बसचे कारण कसं नाही म्हणून सांगल्यार तुमका प्रति एक लागोतस श्री श्रीनिवास निगम आगम पाठशाले म्हणून मस्त जन बटमाम ते शिकून आजी मंगळूर मातने देश मुल्मुल्ले अंतू तन्नी तंगेला एक वैदिक वृत्तिगी तंगेला एक देवस्थान सेवकी त्या पूरा कोर्नसच या पूरा कोर्क जलरी श्रीनिवास निगम आगम पाठशाले अंतू तन्नी विद्या अर्जन घेऊन मला विद्या शिकून मुखार वचूक जाता. हे निगमागम पाठशाले अंतू केवल पुरोहित म्हळ्यार संबंध पावनशील तसला एक कर्मांग मात्र नाही तांत एक ज्योतिष्य म्हणाला एक सब्जेक्ट अस त्या ज्योतिष्यांतू शिकोचाक एक अध्यापक जावन बरोबरी 25 वर्ष त्या श्रीनिवास निगमागम पाठशालेंत असून आणि हंगुतुलान येऊन निगमागम पाठशाले विद्यार्थी तंक विद्यार्थी म्हळ्यार आज कोण एक बटमा म्हणून गावांत परगावांत नाव घेतलागी तंक शिकोन सेव केलेलं तसले मिगेल जेलरी गुरु जावन आशिल्ले मास्टर जावन आशिल्ले श्रीयुत जनार्दन तामणकर जनार्दन भटमाम आमगेलो टसची या कार्यक्रमाक प्रीतीन जनार्दन भटमामाक मिगेल गुरु मास्टराक स्वागत करतास. एक खंयचे एक विद्या संस्थेंतू एक 25 वर्ष 25 वर्ष त्या एक सेव करचे म्हळ्यार एक शिकोवचे म्हळ्यार तितले सुलभ विषय न्ही. व्हड एक विषय तशी हे संदर्शन करचाक ज्योतिष दर्पणा विषयार तांगेला एक माहिती घेवचाक तुमकां त्या माहिती सांगचाक मेगेल एक सौभाग्य म्हणून आज हांव लेखून हे कार्यक्रम प्रारंभ करून वापस शिरसा प्रणाम करून मास्टराक हे कार्यक्रम प्रारंभ करताच. अशें आमगेल ज्योतिष दर्पण मस्त विचारू मस्त जन ज्योतिषी हे कार्यक्रमांत येयल्याची तांगेल परिचय मंगळूर भागांत आमकां परिचय अस म्हणजे विंगड गांवां परगांवांक मस्त जनाले परिचय जाल्ला तांणी एक तांगेल एक कळल म्हण की विद्या कसं की त्या जनाक माहिती दिला तांगेल माहिती जन कशी जावका की तांणी तशी घेतला. तशी आयच्या दिवसाक तुमका एक कार्यक्रमाक आमकां सदस्य करचेर एक व्हड भाग्य म्हण लेखून प्रथम जावन हांव निमगूच कसं म्हळ्यार ज्योतिष्य म्हळ्यार मस्त जनाले विंगड आयाम तांगेले अध्ययन प्रकार तांगेले एक डेफिनेशन असता तशी ज्योतिष्य म्हळ्यार कसं नाही म्हण जयति अमेयांशु निधिर्जगत्त्रयी प्रबोध हेतु सविता त्रयीमयः न सर्वदर्शित्वम् इतो विना भवेत् इतीव यं नेत्रम् अधत्त शंकरः. गजानन पद्मार्कं गजानन महर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे. नमस्ते शारदा देवी काश्मीर पुरवासिनी त्वामहं प्रार्थये नित्यं विद्यां बुद्धिं च देहि मे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमो नमः. अप्रत्यक्षाणि शास्त्राणि विवादाः तेषु केवलं प्रत्यक्षं ज्योतिषं शास्त्रं चंद्रार्कौ यत्र साक्षिणौ म्हणजे एक प्रधान वाक्य पुराजन गुतस विशेषतः प्रत्यक्षम ज्योतिषम शास्त्र त्याला ज्योतिष म्हणून सांगताना मस्त जणांना लेक्चर कसं म्हळ्यार भविष्य सांगचे म्हणून आम्ही फ्युचर कसं जाता त्या विषय अथवा बलमे ते निमगुचे म्हणून सामान्य ज्योतिष शब्दाक आज अर्थांतर जावन प्रयोग जातात. ज्योतिष शब्दाचे अर्थ ज्योतिंषि ग्रहाः नक्षत्राणि तद अधिकृत्य कृतं शास्त्रं ज्योतिषं शास्त्रं. ज्योतिंषि म्हळ्यार उज्वाडाचे आकार सोर्सಸ್ ಫಾರ್ ಲೈಟ್ ಅರ್ಥಾತ್ ಬೆಳಕಿನ ಆಕಾರಗಳು ಇಡೀ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ 14 ಭುವನ म्हणून सांगतामी तक्क उज्वाड दिवचे कोणप्प म्हळ्यार नक्षत्र आणि ग्रह. तशी ज्योतिंषि अर्थात संस्कृतांत ज्योतिषी ज्योतिंषि अर्थात तेजःपुंजಗಳು ते तेजःपुंज कसले आसा सूर्य चंद्र ग्रह अथवा नक्षत्र तंका आधार करून त्यांचे शास्त्राक एक आधार वस्तू ते आधार वस्तू कसले आसा तंगेले
कसले गति अर्थात संचार अथवा अस्तंगत अथवा उदय अथवा वक्रगती अथवा अतिवक्र अशी पूरा विंगड विंगड नमनाचे तांगेले कसला संचार असा तांका आधार करून केलेले शास्त्राचे ज्योतिषशास्त्र तशी ज्योतिषशास्त्र म्हणताना आयच्या काळांत कसले एक भविष्य सांगचे ज्योतिष म्हणताना हा मगेला हात पळय येतवे मगेला जातक पळयतवे मगेला काय पाय कसला जाता असे निमगचे एक प्रधान एक चालतीन तायला जाल्यार ज्योतिष शब्दाचे अर्थ ज्योतिंषि ग्रहाः नक्षत्राणि तत् अधिकृत्य कृतं शास्त्रम ज्योतिषशास्त्रम त्याचे ज्योतिषशास्त्र म्हणजे एक अत्यंत प्राचीन प्राचीन म्हणजे वेदानंतर ज्योतिष कारण ज्योतिषशास्त्र शब्दार्थ अशी त्याला हे शास्त्र कसल्या तयार झाला जाऊ का वेदाः तावत् यज्ञकर्म प्रवृत्ताः यज्ञास्तावत् ते तु कालाश्रयेण तस्मादिदं कालविधान शास्त्रं यो ज्योतिषं वेद स वेद यज्ञं म्हणजे सामान्य सनातन संस्कृतेंतु विशेषतः भारतीय संस्कृतेंतु परमोच्च स्थान म्हणजे वेदाक दिवचे कारण वेदोखिलो धर्म मूलम आमगेले धार्मिक अर्थात धर्म म्हणताना वापस पूजा पद्धती तशी म्हणल्याच नाही जीवन पद्धतीक मूलाधार जाऊन असले विषय ते वेदोक्त विचार वेद अखिल धर्म मूलम कशी असू का कशी असू नज्ज तशी पूर्ण विचार असचे वेद मूलक अथवा वेद आधारांतम केल्यारे तक्के एक कसला शुद्ध अथवा पुण्याश्रितत्व तशी वेदाचे पूर्ण अर्थ कळकदले रे वेदाक संबंध पावलेले षट अंग असा स अंग वेदास्तावत यज्ञकर्म प्रवृत्ता म्हणजे वेदाः फलन्ति कालेषु मासमेकं पुराणकं सद्यः फलति गांधर्वं ज्योतिर्वैद्यो निरंतरम म्हणून सांगतात वेदांत सांगेला मस्त विषय केवल मंत्रोच्चारण करताना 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 फल केदनप्ಪ म्हणणारी वेदाः फलन्ति कालेषु ಕೆಲವೇ मस्त वर्षानंतर फल मिळचे जल्लरी आमका मात्र हे मनुष्य प्रपंच नमगेला आयुष्य अति अल्प आणि अति शीघ्र फल मिळका प्रयोजनम अनुद्दिश्य न मंदोपि प्रवर्तते तशी असताना तक्क संबंध पावले ಕೆಲವು विचारू निर्णय करून वेदाक यज्ञकर्म करका म्हणजे वेदाचे विचार तंतु यज्ञकर्म केदना करका त्यांचे यज्ञकर्म केदना करका म्हणजे विचार तक्क संकल्प कोण म्हणतो वेदांत सीधा सांगणी कसला अमास पुण्य केदना तशी प्रसंगणी तेदना वेद अंग शिक्षा व्याकरणम छंद निरुक्तम ज्योतिषम ते एक वेदाचे अंग ते कसं सांगता म्हणणार वेदांत सांगितलं कसला यज्ञकर्मादी असा विविध यज्ञ तक्क वेळ सांगता सूर्योदय केदना सूर्यास्त केदना अमावास्या केदना पुण्य केदना अशी पूर असताना निर्णय करचा एक एक कसलं विज्ञान जाऊ का अथवा एक आधार तेदना ऋषीवर्यान कसं केला म्हणणार ज्योतिष म्हणजे एक शास्त्र निर्णय केला तशी ज्योतिष म्हणजे शास्त्र शास्त्र म्हणजे कसं म्हणता वापस कसलं जगत्यान शास्त्र म्हणताना त्याने कसलं केलं नियम संच माराया म्हणता शिक शिवाय शास्ति इति शास्त्रम शासनम करोति इति शास्त्रम ज्योतिष म्हणजे शास्त्र कारण ते इदम इत्थम म्हणून विचार सांगता काही कागदकन गुब्बकन कथे नाही अत्यंत निखर जाव इदम इत्थम म्हणून सांगता तशी ज्योतिष शास्त्रांतू कशी वेदात स अंग असा तशींची ज्योतिषात समेत स अंग असा तंतु गणित गोल होर प्रश्न निमित्त मुहूर्त वापस स अंग बरं ज्योतिष म्हणजे एक महासागरदल्ले रे किंतु वापस विधान विभाग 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 करतात तसल्या ज्योतिष शास्त्राचे उद्देश कसं म्हणणार तस्मादिदं कालविधान शास्त्रम काल निर्णय करच्या कत्री आलेलं आहे वेदोक्त कर्म कसलं असा वेदोक्त कर्म केदना करता म्हणजे निर्णय दिवच्याक हे शास्त्र उगमदल्लंय आता कसलं आम्ही फलित ज्योतिष प्रधान जाऊन जातक अथवा कसले प्रश्न इत्यादी सांगता त्या पुरा आम्ही इंग्लिशान सांगते बाय प्रोडक्ट म्हणून ते उपफलत आहे प्रधान तांगेला उद्देशवू नाशिलो केवल काल निर्णय करचे आशिलो अत्यंत निखर म्हणजे आता दर्श पूर्णमासाभ्याम यजेता म्हणून सांगता
दर्शन म्हणल्यार अमावास्ये पूर्णमास पौर्णमी हा ते स्पष्ट जावन अमावास्ये केन्ना म्हणून कळटा न्हय तर आम्ही आज पंचांगान घालता अमावास्या म्हणून आम्ही लेक्चर सगळ्या दिवस अमावास्या जाल्यार अमावास्या असं ना अमावास्या म्हणत कसं नाही अमा सह वर्तते इति अथवा अमा इत्यस्य अर्थः सह ಒಟ್ಟಿಗೆ ವಸತಿ ವಸತಃ सूर्य चंद्रमसो सूर्यनी चंद्र केदना ಒಟ್ಟೂರ್ रक्ता आता अमावास्या म्हणजे ते केदना म्हळ्यार इडी दिवस असा ना चंद्र अत्यंत शीघ्रगामी आत्ता एक ಗಳಿಗೆ ಅಂತ अनेक ಗಳಿಗೆ अनेक कडे असतात तसं नो आम्ही लेक्चर सकाळी आधी अमावास्या म्हणजे पंचांगान बरायला सगळे दिवस अमावास्या असतात ना तो पुन्हा म्हणून बरायला तशी असा ना तशी निखर जावन अमावास्या संदर्भांतूच काम करका पुण्या संदर्भांतू काम करका म्हणसला रे पण सांगचे कोण गणित प्रकारांतू आयले विचार ते निर्णय करता तशी ज्योतिषशास्त्राचे अत्यंत प्राधान्य कसं नाही आवश्यकता कसं म्हणा रे वेदोक्त कसं काम्य कर्म असा अथवा वेदोक्त कसं काम असा करच्याक समय निर्देश करच्याक ಎಲ್ಲ ಶಾಸ್ತ್ರ तस्मादिदं कालविधानशास्त्रं यो ज्योतिषं वेद स वेद यज्ञं तशी ज्योतिष विचार पण गत असा आता यज्ञ विचार कळता तशी कसं नाही ज्योतिषशास्त्राचे उगमाचे एक कारण आता कशी म्हणा आता ज्योतिष म्हणून तुम्ही सांगेल म्हणकेची आता आमगे फुडले ग्रंथ पुरा काढला म्हणजे आता नंतर एक परिहार भाग म्हणून नाशिला म्हणून त्यामुळे कालक्रमेण सूर्यला म्हणून तशी एक जनाक मनात येते कसं म्हणणार आता कालाकालांत ಕೆಲವು रिसर्च म्हणून जाता रिसर्च म्हणा त्याची रिसर्च करून आता कालघट्ट अंतू एक टाइम मारी पराशर मुनी हन्नी तन्नी पूरे बरेला ग्रंथ असला रे कालघट्ट अंतू अर्थात ಕೆಲವು ಜನ रिसर्च करून ತಂಗೆಲ್ ಮಠ ಬುಕ್ की अध्ययन करून अशी तशी अदुदाहरण राहू घेतो तदनंतर अनेक उपग्रह अशी तशी म्हणता काही पॉल सांगित मग कालघट्ट रिसर्च करून मस्त येईल त्या रिसर्च करची एक चांग म्हणून दिसत की ಖಂಡಿತ आता कन्नडान सांगता जाल्यार ಋಷಿ ಸಮಾನ जावन आशिल्लो DVG ತಾನೇ ಕಸ ಹೊಸ ಚಿಗುರು ಹಳೆ ಬೇರು ಕೂಡಿರಲು ಮದ ಸೊಬಗು ಹೊಸ ಯುಕ್ತಿ ಹಳೆ ತತ್ವ ದೊಡಗೂಡೆ ಧರ್ಮ ಋಷಿ ವಾಕ್ಯದೊಡನೆ ವಿಜ್ಞಾನ ಕಲಮೇಳವಿಸೆ ಜಸವು ಜನಜೀವನಕ್ಕೆ ಮಂಕುತಿಮ್ಮ ತशी ते ಕೆದ್ದೆ ಕಾಳಿದಾಸನ ಸಮೇತ तशी सांगते पुराण मित्येव नसाधु सर्वं नवमित्यवद्यं संतो विमृश्य अन्यतरद् भजन्ते परः प्रत्ययनेय बुद्धिः मूढः परः प्रत्ययनेय बुद्धिः सर्वदा वैज्ञानिक विचार चिंतन असणार सर्वदा दत्ताव सुका ते मात्र समान म्हणजे खंयचे ऋषीन सांगा ना त्या कारण ऋषी ही शब्द कसले असा ते आम्ही कसले नाव दिलेलं नाही तगेले ऋषी ही शब्दाचे अर्थ ऋषी दर्शनात तगेले कितेले ध्यान संदर्भांतगी तगेले जीवनांतगी ताणे कसले संग्रह करता पळयता तगेले अंतर्दृष्टींतू अथवा तगेले अनुभवांतू ते तो सांगता शिवाय ताणे सांगेल्याचे अंतिम म्हणून सांग काही सांगणे हांव सांगेल्याचे आता ईशान कसं नाही उपनिषत्तान पुरा कसलं असा हांव सांगेले तुम्ही करा जाल्यार हांव करचे तुम्ही करता म्हणना म्हणून तशी पुरा असताना निरंतर अध्ययन अभ्यास परिवर्तने आविष्कार हे जगत नियम तशीची कोरकतीची खंयचे विज्ञानी अथवा ऋषी ते फक्त निषेध कर नियम कर अनेक असं म्हणा प्रति एक आम्ही सामान्य जन फस्टाक पळयताना उदाहरणेक हात पळोवचे शापूर एक्झाम्पल हांव सांगता म्हणजे सुरवें आमकां हात पळोवचे म्हणटाना कसं की रेख पळोवन बट तांणी तांगेलांतूय हातान तान सांगताच हे अमकी स्थान गुरुलय अमकी स्थान शुक्रालय अमकी स्थान चंद्रालय हे पूरे ಕೆಲವು पटी तेवय एक सांगेला एक समजता तस त्या पूरे कशी म्हणून म्हळ्यार समजावून म्हळ्यार मनुष्य प्रपंच कशें म्हळ्यार प्रत्येक विषय आमका पूरक जावन असला रे आम्ही शॉर्टकट जाल्यार सांगले त्या कुडले आमी घेता आता तो सांगेला कसं असा एक वचन सांगितलं एक वचन कसलं असं तो अंग आता सांगेला हस्त सामुद्रिका ते आमगेले बृहत संहिता कसला वराह मिहिराचार्य ठाणे बरेलने बृहत संहिता म्हणजे ग्रंथ असणार अखिल कोश अखिल विश्वकोश तंत कसले असं म्हणून निमगचे बदला कसले ना म्हणून कशी महाभारताचे यदि हा अस्ति तन्यत्र यदन्नास्ति तशींची बृहत संहिता शब्द तशी असते बृहत्वाच्या भारवत्वाच्या पूर्ण विषय तसा तू आता कसं सांगितलं हस्त सामुद्रिका कशी दत्त सामुद्रिक शास्त्र म्हणून असा अंतूची बृहत संहिता सांगितलं हा पक्का पुरुषाचे लक्षण स्त्री लक्षण अथवा कसं देश लक्षण
अथवा वातावरण लक्षण तशींची वृक्ष आयुर्वेद मस्त नमनाचे विषय तंतु हे येता अंग सामुद्रिक आणि हस्त सामुद्रिक म्हणून अत्यंत साम विषय होते एक मला केला विषय तर समजता म्हणून इथल्याशिवाय तंतु विवरण नाही ना विवरण जायना कारण म्हणून सांगू जायना इदं म्हणजे शास्त्र विचार असा वय तंतु अध्ययन मस्त उणगला नाही आत्ताच आताच आहे अध्ययन उत्तर काळ आता कशी जातकांतू वचन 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 हजार नाही ಕೋಟಿ ಗ್ರಂಥದಲ್ಲತ್ತ ಮಕ್ಕ ಸ್ವಲ್ಪ ಗೊತ್ತ ಸಾಮ ಬರೆಯುತ್ತ ಅನೇಕ ಗೊತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ಬರೆಯುತ್ತ ಎಲ್ಲ ಹಸ್ತ ಸಾಮಗ್ರಿ ವಿಷಯ ಕಸಲ್ಲ ಮಾಡರಿ ಮೂಲ ಸಾಮಗ್ರಿಯಶ್ಚ ಬೃಹತ್ ಸಂಹಿತ ಅಂತ ಏಕ ಗ್ರಂಥ त्यानंतर ಕೆಲವು ಗ್ರಂಥ ಗಲರ್ ತಂತು ವಿಶೇಷ ಬೆಳವಣಿಗೆ ಜಾಯ್ನಿ ತಂತು ವಿಶೇಷ ಅಧ್ಯಯನ ಮತ್ತೆ ಸ್ವಲ್ಪ ಸೂಕ್ಷ್ಮ ವಿಷಯ ಏಕ ಹತ್ತಾचे रेखे अनेक रेखे म्हणजे मस्त बदलावणे सूक्ष्म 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 विचार तिथलं कष्ट जाता तसं म्हणते तिथलं ते मक्षी पडला म्हणताना विशेष जाऊन जातक विषय प्रत्यक्ष नवग्रह सामान्य पूरजन ಗೊತ್ತಶಿಲ ವಿಷಯ ಸಂಚಕ್ ಸುಲಭ ದತ್ತ त्याच्याकरता आईला शिवाय अंग सामुद्रिक हस्त सामुद्रिक अत्यंत वैज्ञानिक अथवा वैज्ञानिक विषयाड प्रयोग साध्य तक फल दतेता आणि सांगताय त्यांनी निष्कळ कसं होतं तंतु पूर्ते निर्णय द्यायचे विचार असा त्याला त्यात प्रचलित ना म्हणल्याशिवाय शास्त्रीय विचार असतात म्हणणे तशीची अनेक एक शास्त्र आमगेला वास्तू म्हणून म्हणताना एक टाइम मारत एक 20 वर्ष तुला मध्ये ಅಂತ ಇಲ್ಲಿ कसं म्हणलं ते चैना तुला नाही ಇಲ್ಲ म्हणून जनाल ಮತ್ತೆ ಅಂತ शिला सडन जाऊन नाही ಇಲ್ಲ 20 वर्ष पडता जी पुढे नंची नाशिला मग वास्तुशास्त्र म्हणाले आमगेला ज्योतिष्य अंतस की म्हणाले अंतस की जन कोलची करायला त्यांचे यावे तशींच असं झालं परिस्थिती वास्तु अध्याय म्हणजे वास्तु विचार वसती इति वास्तु तक्का तशांची एक पौराणिक संदर्भ कशाला म्हणाले एक वाड एक राक्षस मान एक भूत अशिला ते तग्गोयला तक्का ब्रह्माने एक वर दिला देवते वैर वैसुका तशी कोणपुरा रचना करता वास्तु रचना घर रचना करता तंका बली दिल्लारे तक्का संतुष्टी दत्ता देवता अनुग्रह म्हणता राक्षस निवारण दत्त ते एक पौराणिक हिन्ನೆಲೆ सांगते त्याला वास्तु म्हणजे विचार त्याने सांगितलं बृहत संहिता ग्रंथ असताना विश्वकोश ज्योतिष विषय तंतु वास्तु विचार म्हणून वास्तु अध्याय म्हणूच असा पक्का संशय ना अथवा एक अशास्त्रीय अथवा विचार नसतील नाही त्याला त्यावे तशींची कालकाल कसं झाला म्हणणारी वास्तु म्हणजे विचार तिथलोची प्राचीन आणि शास्त्रीय विषय बृहत संहिता करಕೊಂಡು ವರಾಹ ಮಿಹಿರಾಚಾರ್ಯ असा ताने वास्तु अध्याय म्हणून रचना केला तंतु पूर्ण विवरण असा तंतु स्थल शोधने भूशोधने आणि कंचे दिक्कांतु तुग्गसुका कंचे दिग्गांतु ಎತ್ತರಸುಕ ತಶಪುರ ಅಥವಾ दीर्घगी आयतगी चौकगी असले विचार मस्त विषय असतात ते प्रधान जाऊन ಎಲ್ಲ ಕೈ म्हणाले एक देवतागार निर्माणाक ते अत्यंत आराधने कसं करता त्या आराधनेक पूर्ण फल मिळकदಲ್ಲ ते प्रकार ಅಂತ असं काम आम्ही कोण गेलं आम्हाला मनुष्य झाला रे हात अष्टकडे असल्याचा सम जेवण खर्च दत्ता अथवा उपार्चक दत्ता अंग एक हात अंग एक हात असलं व्यवस्थित समजाय मुख्य उद्देश तो एक व्यवस्थित वस्तू काही काही चंद आहे त्यांना उपयोगी दत्ता तशी मुख्य जाऊन असले राजा अरमने ग्रह राजग्रह कसं असं ते निर्माण करतात तशी देवतागार करतात असे पुरा जागेंत असो का म्हणजे विचार तंत ಕೆಲವು ಫಲಾಫಲ ಕೈ ಖರ್ಚನಜ್ಜ ಕೈ ಕಸಿ ಕೊರ್ಕ ದೇವೇ सांगता कारण त्याने सांगितलं आता अव्यवस्थित जाऊचं नजे नव्हे जरा मध्यंत कडे कसं एक एक कसं एक वेस्ट बॉक्स दवरला रे पुरा जण अडल्ट शिवाय तर प्रयोजन ना तसे आता जागो मारा तशी मुख्य उद्देश तो त्यानंतर फलाफल निर्णय असं कारण प्रत्येक आम्हाला भारतीय शास्त्र कसलं असा पूरा धर्माधारित अर्थात धर्म अर्थ काम मोक्ष पूरा जनाला प्रधान उद्देश अखेरी मोक्ष मिळका मोक्ष हा पुण्याश्रितम तशी तक्क संबंध जाऊन देवताराधने उपासने ध्यान जप भजन इत्यादी तज्ञ उपासनादि संदर्भांतु देवता अनुग्रह कतरी कंच जागो लायक निर्णय करतात तशी सात्विक शक्ती उत्पत्ती जाऊ का अथवा उत्पत्ती झालेली शक्ती रक्षण करता री तत् स्थान म्हणून असतात आता अंगे आधुनिक कालात कशी आम्ही ग्रॅव्हिटी कांतीय शक्ती दिसता कितले आम्ही आधुनिक अथवा विज्ञान अथवा मूढनंबिका इत्यादी ते सांगता नाही उत्तर दक्षिण अयस्कांत बदलावणे जाय ना आता पुढे सांगता ना मारा अशी निद्दूच नका मारा अशी निद्दव म्हणून सध्या त्या मूढनंबिका म्हणून झालं आता अयस्कांत शक्ती तशीच असते दक्षिण उत्तरांत कशी तशी वास्तु विचार असणार ज्योतिष ग्रंथांतो ज्योतिष संबंध नात्या
ज्योतिषान सांगे येता मारे तुगेला वास्त समना घर समना अथवा तुगेला कसं देवता स्थापन समना ते हे शास्त्रान कळतशिवाय ज्योतिषाचे अंग नाही जाल्यार ते आचार्यानं ते रचना केला आणि अत्यंत शास्त्रीय विषय त्याला फलाफले निर्णय असा म्हणजे विचार. तशी अनेक खगोलशास्त्र आम्ही ऍस्ट्रॉलॉजी हे ज्याला ते ऍस्ट्रॉनॉमी म्हणून म्हणतात. खगोलशास्त्रांतू उदाहरण एक तमगेले ज्योतिषान एक आमगेले ऋषी मुनियान कसले सॅटेलाइट ह्या तयार कसले नाशी अमके ग्रह इतली दूर अस अमके ग्रह अस एक त्या नक्षत्र पुंज अस एक उदाहरण सांगा म्हणजे एक 7 खंड अस सप्तद्वीपा सुंदरा म्हणून सुरेखा आमगे श्लोकांत येता या पुढे काय वेळ तुला पळेल नाही. तदनंतर आमगे रिसर्च विज्ञानितांनी पुरे ऍस्ट्रॉनॉमी खगोलशास्त्रात पुरं शोधून हक्कने तक टॅली झालं. खगोलशास्त्राक एक लॅक गणित आणि आमगेला फलभाग एक श्लोक हक्क पुरे कशी संबंध त्यांची इडी शास्त्र ज्योतिष शास्त्राक 3 भाग असा. गणितम संहिता होराम प्रधान सुरू जाऊ कशाला गणित तंतु गोल गणित आणि अंकगणित आता आम्ही अर्थमॅटिक अल्जिब्रेच्या सांगतो अंकगणित रेखागणित आणि बीजगणित ते गणित विभाग तशी यांची गोल गणित गोल म्हणत भूगोल आणि खगोल ते सुरू त्यांनी सांगितलं सुरूचे ज्योतिषशास्त्राचे उगमचे अथवा आवश्यकता गणित विचार जाऊ कशेल त्यांना ग्रह संचार करचे कशी केतना कितल्या वेळ इत्यादी ते इत्यादी तिथं कोणत्याला गणित गोत असू का नव्हे दोन्ही कुडिसू दोन्ही 4 मारा तशी लंब कोण हे त्रिकोण अशी ओत्ताना तगला वक्रगती अशी ओत्ताना तो समगती पूर कोळकगल ರೀ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಧಾನ ಗಣಿತ त्या गणितांती ते गणित ಮೂಲಕ गोल गणित अर्थात खगोल म्हणून आम्ही सांगतो खगोल म्हणजे आकाशकायाचे विचार अथवा ग्रहाचा संबंध विचार गोलनी गणित कसं स्कंधत्रयांतु प्रधान ते गणित त्यानंतर संहिता त्या गणितांतु गोल गणिताने कसं अंकगणित म्हणतो त्यानंतर संहिता संहिता म्हणजे पूर्ण संहिता म्हणजे एक हॉड समुद्र प्रत्येक मनुष्याचे विचार असा प्रत्येक खंडाचे विचार येतात संहिता तू सांगेल ना सप्तद्वीप वसुंधरा इत्यादी इत्यादी अथवा चतुर्दशा लोकम त्या पूर्ण तंतु विवरण असा त्यांचे देशोचे भूमी कसे भूस्थिती कशी कितलं उदाक असता कंचन म्हणजे उदाक कंच खंडांत असा हे पूर्ण विषय तंत असा त्यांचे संहिता विषय महासमुद्र गणित संहिता आणि होरा होरा विषय कशामुळे आता तो सांगेल कसं ना प्रश्न आणि निमित्त आणि मुहूर्त तंत होरा विषय तत्ता आता कसं झालं म्हणजे तिन्नींतू अंक जाऊ कशाला तिन्नीचे भाग होरा भाग मात्र तंती सुरूचे हात दाखवायचे त्याच्या प्रश्न निमित्त सीधा हे तिन्नीचे भाग त्या कसं नाही आम्ही संचय ताई तावडे सांगेल म्हणजे बाई प्रोडक्ट आहे म्हणून त्याला उपफल त्या कसं नाही जातक आहे प्रशीलन इत्यादी त्याला रे अत्यंत प्रधान आणि अत्यंत प्रमुख आणि अत्यंत आवश्यक गणित विभाग आणि होरा विभाग गोल विभाग गोल गणित कळल्यावर मात्र तक्क आज सांगितलं आज मारा ग्रहण आज पुन्हा आज अमावास सांगितलं फल दाखवचे दत्ता त्यांची चुकला रे काय प्रयोजन तसं तेच तसं ज्योतिषीचे आता मक्क सेरवून सांगचाव गणितांत अत्यंत निपुणमती असल्यावर मात्र तो एक प्रसिद्ध ज्योतिषी जाता अथवा प्रसिद्ध एक तंत्र एक इदमित्तम सांगचे जाता गणित नाशी सांगला रे एक तात्कालिक गेला एक शक्तीनुसार संगीत शिवाय तागेला स्वयं निर्णय कोण आज ग्रहण दत्ता आज ग्रहण जायना नाणे सांगल्यावर पडे तेव्हा सांगतो पडे आज जायना असं म्हणजे अशी तागेला गती समना अथवा गती येतं उणे असं चेड असं सांगतो त्या पुरा सुरू निर्णय करचे ताने गणित मुखात त्यानंतर तशी जाऊ आज कसला पंचांग रचना असा तू सांगितलं म्हण की त्यातनं कसलंही वैज्ञानिक यांत्रिक वैज्ञानिक ते कसलं नसेल झालं रे अंतशक्ती असेल ना अंतश्चक्षु भारी एक विशेष काम करत असेल बैसुनोची ताणे विचार करू येत असेल अथवा मध्यकालांत व्यंकटेश केतकर म्हणून आता आजच्या काळात कसं नाही दृक्सिद्धांत पंचांग असा ताणे सामान्य आमगेला गरतडे लागी असेल कड्डी तान मोळो तान पत्तोर अशी पुरा उपयोग करून बकरी गती त्रिकोण रचने हे पूर्ण रचने करून ग्रह गती अंग तकून ताणे ಏಕಲ್ಲ ವಿಜಾಪುರ ಹಂಗೆಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕದ ಭಾಗ್ಯ ವಿಜಾಪುರ ಪ್ರದೇಶ ಅಂತ ವೆಂಕಟೇಶ್ ಕೇತಕರ್ ಐಚ್ಯ ದೃಕ್ಸಿದ್ಧಾಂತ ಪಂಚಾಂಗಾಕ ಮೂಲ ಕರ್ತೃತ್ವ ತशी वैज्ञानिक यंत्र विभाग नतलरी अंगतकन बयसुनोची गणित प्रकार सुरू संशोधन करून मागे फलभाग इल्ले तसे अनेक तुमको मस्त जण गोतच की ना गोत ना आम्ही कॅल्क्युलेटर यूज करताच कॅल्क्युलेटर आम्ही लायक करू आता तुम्ही ज्योतिष दर्पणाचे विंगड कडेन पळून अशा गुल्ला म्हणून सांगून
एक गुल्ल्यांतरी गुणिसू बागीसू कोडीसू कळे सले करू जाता त्यांना बहुशा तंतूची पटापट कितले डिजिट घाली कितले गुणिसू घाली ताके उत्तर गुल्लो घालताना म्हळ्यार ताके कॅल्क्युलेशन असतं तशी त्या गणिताचे एक भाग ते पुरे ज्योतिषांत परिणत जाल्यार ह्या पुरा एक सुलभ जाता म्हणून तशी अनेक पुरे एक कडेन शास्त्र म्हणजे आता जनाक वर्तमानात कसं म्हळ्यार काल बदलावण जाल्ली कुठे आता आधुनिकीकरण आयला आधुनिकीकरण म्हणताना मस्त आता 2020 मॅच म्हणके पट्टा त्या एक 20 वर्षा चड जाला कुठले त्या मॅच रिझल्ट का मॅच ब्लॉक जाल्ला तशी आता मस्त विचार येता उदाहरण एक एक ज्योतिषाविषयी कसं होता तागेले एक तुम्ही आता सांगलाय पुढली काला का भित्तरी दिव्य चक्षुन तशी आता सिद्धी म्हणलाय विंगड रीतीरी अनुष्ठानाचे नाका त्याविषयी बदला का आम्ही अनुष्ठानाविषयी अनुष्ठान आणि ज्योतिष्याक कितले इम्पॉर्टन्स एक परस्पर संबंध कशी खाली तो अध्ययन मात्र केला म्हणजे तागेला एक पर्सनल तागे सामर्थ्य वाढू जायनी म्हणजे पूरक जाऊन कशी संबंध शास्त्राध्ययन कसं म्हणाले आमका एक आधार मूल आधार तर शास्त्र ग्रहगती गोत असो का ग्रह स्थिती गोत असो अथवा ग्रहाला अंश नवांश भाव इत्यादी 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 असो ते एक पुरा गोत असो का ते कशी म्हणारे एक भंगाराचे एक कसले आभरण एक टिक्की जावं नती जावं अथवा कंकण जावं जाल्यारी त्याचे परमोळ म्हणसताना आयल्यारी ते अंतशक्ती तू म्हणून सांगितलं आता आराधने पूजा उपासने अथवा गुरु आशीर्वाद अथवा कसले एक विशेषता गेले साधने तपस्सु ते खाली भंगार जाऊकातीच मात भंगार भारी लायक म्हणून सांगचे करता म्हणारी तर परमळ बसल मार स्वर्ण परिमळ बंद हागे ते एडिशन अथवा तक पूरक दानशील ते तगला व्यक्तिगत आता तुकाई कसले नवग्रही असते मक्काचे नवग्रहाचे असते अनेक लोक नवग्रहाचे असते ज्योतिष 50 जनाक पुरा जनाक नवग्रहाचे चढ जाय ना अथवा 12 राशी 17 नक्षत्र जल्लेरी फलभेद दत्ता फलभेदाक कारण किती एक तगेले चिंतना दृष्टी अथवा तक्का आता का म्हणताना कासरगोडू म्हणून सांगेता कारकळी म्हणून सांगेता अथवा काठीपಳ್ಳ म्हणून सांगेता जल्लेरी हा ना मारा आता कारकಳ म्हणून सांगताला रे असले एक संदर्भ अंतू याकले असले एक ಡೈರೆಕ್ಷನ್ ಅಂತಲ್ಲ ಕಾಸರಗೋಡು ಕಾರ್ಕಳ म्हणून सांगता कासरगोडू सांगता जाय ना मारा या दिक्क जाताना तशी ज्योतिषाक संबंधपडले शास्त्र ग्रंथ जाऊकातीच त्यांना संशय येऊ ना आधार ना नादल पण ऋषी प्रणीत जाऊन मस्त विषय सांगला प्रति हे आम्ही आता कसं झाला म्हणारे त्यावेळी समस्या असा इडी समुद्रवत व्याकरणम तशी समुद्रवत ज्योतिषम हाव तंतु कसं की एक बिंदू शिकून हा सांगेला समजत मारा म्हणा म्हणजे एक अति आत्मविश्वास असता ते एक कडे समजाला अनेक कडे समजाला अनेक कडे समजा ना त्यांना अति आत्मविश्वासाना सुरू करून केलो कडे वगैरे तंतु कसं आम्ही हे जाता कसं विश्वासार्हते कळून घेता कारण आम्ही चुकीते शास्त्राध्ययन तंतु म्हणून मस्त नमनाचे कसं नाही उत्सर्ग अपवाद अर्थात ಕೆಲವು आदेश असतात अपवादी असतात सर्वे नियमाः सापवादाः तशी असताना अध्ययन परिपक्वते जाऊ का गल्लारी निर्णय करच्या कामगेला एक गुरुपदेश म्हणून सांगितलं असतं ते गुरुपदेशाचे वाक्य घेऊन जीव जीवन प्रचोदयात म्हणून अंगण उपासना शक्ती कमी जागृती केल्यारी सांगितलं वाक्य पूर्ण जीवकळे येऊन ते सत्य दत्ता म्हणजे विचार करेक्ट अध्ययन तदनंतर आमगेला कसं आम्ही अनुष्ठान करता की आणि मास्टर सांगितलं म्हणे की धियो नः प्रचोदयात त्या काळांतू कसं संकाम त्यावेळेला प्रेरणा येऊच्या त्या आमगेला अनुष्ठान पवरा येता म्हणून आणि मस्त नाक हानी सांगितलं म्हणे की ज्योतिषावीर मात्र जनाक एक तुमके एक दौड असता अन्य सांगितलं अन्य अशी सांगता तानी तसं सांगता अनेक सांगता मग बट या कश म्हणारी प्रत्येक विद्यान तसं डॉक्टर सल्ला तुम्ही चमकल म्हणजे एक डॉक्टर सांगता अनेक डॉक्टर अनेक सांगता वकिलाला चमकल म्हणजे एक वकील सांगता अनेक वकील अशी प्रति विद्यान तसं याला जनाला मार्गदर्शन घेतला आणि जन कश म्हणारी आणि सांगेल म्हणकेची आमक कंची जाऊ का त्या आम्ही घेताच उदाहरण एक मेळा मेळी म्हणले की आम्ही सुरेख निश्चय कोर नस म्हणजेला रे यो चल्ल आमक जाऊ का आमगेल चल्ली का म्हणून सुरेख निश्चय कोण असला रे तुम्ही ते चाललो जाऊ का म्हणते ते ज्योतिषाला वत्ता असताच एकलो नाक म्हणला रे अनेक कोण जाऊ का म्हणते की तागेला वत्ताच या डेंजर एक सुरेख कोण जायत म्हणता की तशी सेकंड ओपिनियन केदने जाऊ का बट आमक जाऊ का आम्ही सुरेख एक पल निश्चय कोरनो त्या यद्रा चल तोंडा तुला येऊ का म्हणून आम्ही केला रे ताजे
मारायचं म्हणून पूर्वाग्रह ते असल्याने जाईना पूर्वाग्रह होय आणि अशी शंकाताने अशी जाऊ का आमक सांगेल म्हणके जाऊ का अशी उत्तर येऊ का म्हणून त्या ಸ್ವಲ್ಪ कष्ट आणि ज्योतिष आणतो शकून म्हणून म्हणतो शकून म्हणजे कुठले आम्ही ज्याला शिकताना आता कसं एक सांगता असताना एक वल्डिके विषय येता असताना कोणकी वल्डिके आमंत्रण दिवचा येईल असल पुरे एक शास्त्र उठवची हे ಸ್ವಲ್ಪ टच कोर येतं मग हे पुरे कितले इम्पॉर्टंट जाऊन असतं नाही शास्त्रान सांगितलेच विषय येतो ते कशी म्हणा संप्रेर्यमाण स्तवश शरीरी आता एक विचार सांगताना ಆಕಸ್ಮಿಕದಾನು ಪೂರ್ವ ನಿರ್ಣಯ ನಾಶಿ ಆಕಸ್ಮಿಕದಲ್ಲರಿ ತಕ್ಕ ಪೂರಕ म्हणून अर्थ आता शिशु संबंधी एक कसं चरडवा जाऊ का तसं त्या विषयांत गर्भोत्पत्ती विषयी इत्यादी निमगिताना चरडवाक एक सहान चरड घेऊन येता म्हणताना तक्क पूरक म्हणून तक्क कारण कोणप्ಪ म्हणलं ज्योतिष शास्त्रांतू तक्क ग्रहगती सांगना दलरी तक्क पूरक जावनु मुहूर्त संदर्भ अंतू अथवा मुहूर्त संदर्भ विशेषतः त्या सांगता कारण आता लग्न ग्रहस्थिती योग पूर असतानाही विशिष्ट विप्रभाषितम म्हणे सांगता शब्द म्हणजे एक एक ऋषीचे ಕೆಲವು अभिप्राय विंगड असतात व्यासो मनोभिरतिमाह विष्णु विप्रवाक्य म्हणतात विष्णु आचार्य म्हणत एक ज्योतिषाचार्य ताणे कसं त्यांच्या म्हणे विप्रवाक्य त्या समजा पक्कन तुगले जातकान दोष पुरावा अथवा मेळामेळी विषयांत दोष पुरावा अरे हे कर रे तू काय तर पर बर जाता म्हणे एक वाक्य त्या संदर्भात सांगला रे अकस्मात जातकांत दुर्योग असल्या दुर्योग मारणं हे शुभ जाता तसं पुरा शकून कारण तक आमगेला आमगेला निर्णय विशिष्ट विप्रभाषित सूर्य चांगला नादल कसं वेदाध्यायी विनीतो ग्रह गणितपटु सत्यवाक ग्रह यजनपटु ह्या पूरा जाऊ का एवं गुण विशेषण विशिष्ट ब्राह्मण विप्रह केवळ साध्य तसल्याक मात्र यायचे तसे शकून इत्यादी एक 1000 शकून जात असता आमका ते ग्रॅस्प करचेक जाय ना केलं पण कशी आता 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 झालं सांगता ना कसं की एक पक्षी मनावचा ना आता त्या कारण अनेक असे लॉजिक म्हणा रे आता रेडिओ वेव्स म्हणता अथवा टेलिव्हिजन वेव्स आता अंग टीव्ही कलर येतात त्याला आमका कळतं अशी कळणार ट्यून कलर कळतं तशींची अंग अगेला शक्तींतू अशी झाला अशी ऐकायला अशी बळायला यदुच्यते यत् श्रूयते यद दृश्यते प्रश्नकाले तत्सदृशम फलम ब्रूयात म्हणून सांगता प्रश्न की अथवा जातकी की विमर्श करताना कसला ऐकता कसला पळयता अथवा कसले कसं ते दत्ता कसला ಕೆಲವು घटना दत्ता त्या घटना अनुगुणता पूरक जाऊन सांगता काणे त्या नियमच सांगला ते तक्क म्हणजे शकून अथवा निमित्त म्हणून ते तसे आमका मात्र त्या निर्णय घेऊच्या ताकद आमगेला तसं शास्त्र सांगा ना अशी महाराज अंग अशी झाला म्हणून पक्षी दोन्ही पक्षी ते छंद करणं उलयत असं हा चांग असं म्हणत दोन त्यांचे पक्षी जोर शब्द करता म्हणाले रे विरुद्ध फला पक्षी त्यांची शब्दी त्या पक्षीची होची जाल्यार शब्दांत व्यत्यास असताना वीणा शब्दनी बेरी शब्द शब्दची शब्द गुणकम आकाश जाल्यार वीणा शब्द कसं नाही मनस इंद्रिय कसे संतोषदायक बेरी शब्द रुद्र चिंतन अर्थात भारी भयंकर एकड्यानं कायड्याला तिथे येईल म्हणून सांगायचं एकड्यानं कायड्याला मराठी तशी आमगेला निर्णय शाकून दत्ता असता निर्णय घ्यायचे ताकद आमका असो का तशींची तशी विशिष्ट विप्रभाष म्हणून सांगितलं तशी ಕೆಲವು ಯೋಗಾಯೋಗಾಂತ ಪಕ್ಕನ ಅನುಕೂಲ ನತ್ಲಾರಿ ಅಸಲ ಶಕುನ ಮೂಲಕ ನಿರ್ಣಯ ಸಂಗೀತ ಏಕಡೆ ಕशी संगीत एकडे कशी झालं म्हणजे अशी मस्त जनक हलवू नवण्याचे अनुभव असा तर मिगेल्यांत एक 10 वर्ष पुढे एक अत्यंत निर्णायक अंश आशिल्ला एक कसं नाही स्त्री शाप म्हणत आशिल्ले आणि स्त्री एक कसं नाही मुत्तेदी स्त्री अर्थात अय्यपण गेल्ली एक स्त्री गेल्ली तिका एक मोक्ष जायनी असले विषय आयला कशी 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 करता विचार करताना ते कशी गेले असं कोण असे परत गेले एक लक्षण सांगितलं भारी एक वेदना गेलेली सामान्य एक कसं नाही रक्तस्राव इत्यादी पुरावा म्हणे सामान्य सांगता असेल इतलेच पूर्ण निर्णय जायनी त्यांना ते कसं झालं म्हणा रे सभांतो आशिल्ल्यापैकी एकला ते सांचरड आशिल्ला 6 महिने की 3 महिने ते गेले आवसून येऊन आवसून नाही आवस असेल ते आवस तकून ते चरडा घेऊन चमकाला घराको चमचा दूध मला लागीची त्यांना निर्णय सांगला पळे ती बाळन जाऊन
एक दिवस अशपुर अथवा 2 दिवस बाळंद ಅವನು ಚರಡ ತುಂಕದಿಲ್ಲ ಈಗೆಲ್ಲ 100% समजालते मागका ते पूर्व योजना येणार आशिल्ले आता त्या गृहस्थी सांगताना मस्त योजना करता म्हणले केले तज्ञ एक अशेले लक्षण आता आत्ताय मग ते मनांत असा इतले स्पष्ट शकून दिला म्हणले बाळंदन एक दिवस भितर ती गेली त्या चरडा कोरडीक झाला त्या झाला तसले ಕೆಲವು ಶಕುನ ನಿಮಿತ್ತ तत्कालीन ಕೆಲವು निर्णय असणारे आमका फल निर्देशाक बहाळ सुलभ करून दिता म्हणजे विचार तसं असता आता एक ज्योतिषी ना कशी असं का म्हणकडे एक विप्र मला एक ब्राह्मणाना वैदिक वृत्ती करताना कशी असं का म्हणून एक लक्षण कळलं तशीच एक प्रच्छक म्हणारी आमगेला सामान्य जेवण जनाल मत असता कशी म्हणारी आम्ही एक ज्योतिषीला वताना अश्यस का ज्योतिषाना एक अनेक कोणाला की वताना अश्यस का म्हणून मनांत असता त्याला प्रच्छक निम्गे कला तन्ने कशी असू का तंगेल मनांत कसा पुरा अस का उदाहरण सांगता म्हणजे कोणाके एकला परीक्षा करता असा म्हणून तुम्ही चमकला री बहुशा तुमका माशाला निमदिया त्याला मग गोतेशीर प्रकार कोणाके परीक्षा करू गेला आणि कितले आणि तुम्ही फल दिला रे त्या तुमचं सत्य जाय ना तसं एक विषय ऐकायला असं तशी प्रच्छकाला एक लक्षण प्रच्छकानं कशी असू का नाही सामान्यतः आम्ही आता शास्त्रीय संचक जाय ना शास्त्रानं सांगला प्रातरुपेत्य प्रच्छेत शुभे दिने शुभतारा आम्ही त्याला सांगता लायक दिवस लायक वेळ तशी सकाळी उच्चून कसने हत्तंतु फूल फळ तांबूल घेऊन उच्चून ನಿಮ್ಗೂ ಕಾಮನ್ ಏನಿಲ್ಲ ಆಯ್ಚೆ 100-99 आहे ना कर्णाची अथवा ते एक संचाची समजाय ना सामान्य तसे अत्यंत उद्देश कसला आहे गेलं कष्टगी सुखी कसं नाही ಒಟ್ಟು विचार करचा शरणागती झाला असा तो तक्का निर्देश देऊ का म्हणजे तो विनीत भावना तोचू का म्हणून कारण आता हाव व्यक्ती असे पुरा कसला की एवं गुणविशेषण नाही एवं नामांकिता एक मनुष्य असे पुरा झाला रे तो हाव ज्योतिषी म्हणले की येताना दैवज्ञम दैववत पश्येत कोण ज्योतिषी म्हणसा तो देव म्हणले कोण चुका तज्ञ देवाला घेताना खाली आता ज विनय भावना तचुका चांग कसं नाही वस्त्र धारण करून चुका आणि शुद्धतेस का अंतर्बहिष्ठ तत्सर्व तसे विश्वास का तिथले पूर्ण विश्वास असला रे तसे मंत्रे तीर्थे द्विजे दैवे दैवज्ञे भेषजे गुरु दैवज्ञे विश्वास असला रे यादृशी भावनां कुर्यात् सिद्धिर्भवति तादृशी विश्वास फलदायक तशी विश्वास एक असं का त्यातलं पूर्ण सांगितलं लक्षण असतं तशी असणारी ज्योतिषिक सुलभता तोच वस्त्र धारण त्यांचे रे तग्या वस्त्रानुगुण फल संचित तगेले मुख सौंदर्य गी दौर्मुख्य गी ते पण तगेले सुख दुःख गी विचार करता ते एक अंक अनुकूल त्याला तगेले उद्देशु न कसं न अन्यायेन च पृच्छतः सांगता ना प्रश्न कसे भूयात न अन्यायेन च पृच्छतः तू निम्गिन अशा कसला संचन जा गोपालकृष्ण तू कतशी तुम्हाला अशी सीधे संचन अनगत्यते पण आम्ही लोक व्यवहार सांगतो ना ಕೆತ್ತಗತ್ತಾ ಅವನು ತುಕ್ಕ ಮನನ್ನತ್ತಿ ನಾವು ಈಗ ನವೇ ಸಂಗುನು ಮಾರ ಅಷ್ಟು ಸಂಗ್ಲ ಮಾರ ಕಸಲು ಖರ್ಚು ಮನಂತ ತಸೊಂದು ತೇಕ್ ಖರ್ಚು ನಜು ಮಳದ ಕಾರಣ ಐಚ ಕಾಲ ಅಂತ ತೇಕ್ ಕಾರಣ ಸ ಭಯೋತ್ಪಾದನೆದಲ್ಲ ಶಾಸ್ತ್ರ ಅಮ್ಮಿ ಜಲ್ಲರ್ ತಕ್ಕ एक अनुकूल कोरणे तगेले भय निवारण कोरनो एक भरवसे दिवचे शिखर कशिवाय भयोत्पादन करছে तशी विचार निम्गिन अशी संचन जा ना अन्यायेनच पृच्छतः आता तो सांगेल पण या गेला परीक्षा करूया म्हणून एक निम्गिला माराया म्हणून तशी मनांत आयला रे तक संचन जे म्हणून शास्त्रीय सांगतात पीठिकेंत सांगतात तसे पृच्छकाक ऐच्या काळांत संचक कष्ट अशी करखा म्हणतो त्याला रे विनीत भावांत आयला रे अत्यंत श्रद्धा भक्तीन झालं तक सांगितलं फलही पूर्ण प्रमाणात फलित दत्ता मी अखेर एक कसले एक आमगेला वीक्षकांक संका म्हणजे रे सांगा वीक्षकांक संच मट्टाक गेल्या तिथलं ज्ञान आहे ना ಒಟ್ಟು ಸಂಚ ಮಾಡಾರಿ ಇಡೀ ಶಾಸ್ತ್ರ ಆಮೇಲೆ ಕಸಲೆ ವೈದಿಕ ಶಾಸ್ತ್ರ ಶಿಕ್ಷಾ ವ್ಯಾಕರಣ ಛಂದ ಜ್ಯೋತಿಷಂ ಕಲ್ಪ ಇತ್ಯಾದಿ ಸಂಗಲ ಶಾಸ್ತ್ರ ಸದ ಪೂರೈ सुरू सांगेल म्हणजे वेदोखिल धर्म मूलम तशी धर्माक पूरक जाऊन आम्ही शास्त्र निर्णय शंका अथवा धर्माक पूरक जाऊन फलित ज्योतिष शंका धर्माक पूरक जाऊन मुहूर्त आदी विचार शंका तुका प्रीती दत्ता तुका खुशी दत्ता म्हणून तुगेले खुशी खातीर हांव सांगचे न्ही अथवा 4 जणांक सांगतना हांव एक 4 होडोड श्लोक सांगून तांकां एक भारी सांगतो कसं सांगला म्हणटा हंगला माराय म्हण तशी जावचे न्हय उद्देश धर्म आधारित जावन तक्का पूरक जावन
विचारू फलित ज्योतिष जावं गणित ज्योतिष जावं मुहूर्त शंका तशी एक ऋषीचे एक वाक्य उडगास करून मंगल करता श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तं ग्रंथकोटिभिः परोपकार पुण्याय पापाय परपीडनम एक प्रत्येक व्यक्तीनं ज्योतिषी जावं प्रत्येक क्षेत्रांत सामान्य व्यक्ती जावं पंडित जावं पामर जावं उपकार केल्लारी परोपकार पुण्य मिगेल ಶ್ರೇಯಸ್ಸ ಗೊತ್ತಾ विंगड जनक ತೊಂದರೆ दिಲ್ಲ ರೀ मग महापातज्ञता म्हण एक मनांतु निर्णय करून ताने कंचे व्यवहार केला रे खंडित देऊ तक्का तथास्तु म्हणसा परोपकार पुण्याय पापाय परपीडनम तशी समस्त सन्मंगलानि भवंतु संगील विषय ಅಂತ तावळे संगील म्हणकी अत्यंत विशाल शास्त्र आम्ही शिकेला अति अल्प म्हणजे बिंदू मात्र जलरी ಕೆಲವು माहिती संगील असा परंतु व्यत्यास असल्यारी ते श्रोत्रगण अथवा पुरजन तुम्ही तक्का एक क्षौन देऊ का हंस क्षीरन्यायन चांग विचार घेऊ का ते चांग विचार घेऊन पण तू खुशी झाला रे त्या परमात्मा कथे कसं नाही कृष्णार्पण जावं म्हणून सांगून कृष्णार्पण मस्त म्हणून वाक्य मंगल करते मंगळूर ಅಂತ ಐಲ್ವಳ ರೀ एक अंग घेऊ का ತಂಗೆल ಬಗ್ಗೆ ಸಲಹೆ घेऊ का तुम्हाला मार्गदर्शन घेऊ का ತಂಗೆल जात की प्रश्न घे पडो का मंगल री खई येऊ का म्हणजे आता या मरकला म्हणजे जागो कावर मडकला एअरपोर्ट रोड ಅವನಕ್ಕೆ ಪುರಜನ ಸಂಚ ಸುಲಭತೆ ವಿಮಾನ ನಿಲ್ದಾಣ ರಸ್ತೆ ಶಾಂಡಿಲ್ಯ ಮರಕಡದಲ್ಲಿ ಶಾಂಡಿಲ್ಯ ಮನೆ ಸಂಗೀತ ಅಂತ कसलं असलं रे दूरवाणी ಮೂಲಕ एक संपर्क करून मागीर येवचेला आयक ಕೆಲವು पण कसं जाता येत दूर तकून अंग कोणी असना आपल्या विंगड कामान बाहेर गेला असता तकून तकून वापस होता इतलं दूर तकून येऊन असिंच వచ్చిన ತಂಗನೆ ಸಮಯ ವ್ಯರ್ಥ जाता दूरवाणी नंबर सांगितले 9484333026 9483304026 कसं ऐकणार रे तुम्ही सांगेल म्हणके दूर तुला नेऊन वापस रिटर्न वचना कामाला काहीतरी फोन करूनची बुकिंग करून मला रे असं की ना म्हणून पळून अंग येऊची लायक मग तशी इतली वेळू आमगेल्या ज्योतिष दर्पणाच्या एक संदर्शनांतू भागी जाऊन मस्त विचार तुमका सांगला मस्त विचार तुमका मना गेला म्हणलं आणि कश म्हणारी या प्रश्नोत्तर कश म्हणारी सामान्य जनाक कुलचित सलमान प्रश्न घालला ज्योतिषाविषयी घालची म्हणजे अनेक मस्त दೊಡ್ಡ प्रश्न घालेत त्या पळेतलेले एक सीमित जन मात्र असतात त्याला मस्त जन पाव का म्हणाल का तरी जाऊन तुमगेला मना संदेह आशिला प्रश्न रूपारी निरूपक जाऊन अंग निंबिलाल या कार्यक्रमात भागी जाऊन मस्त आमगे वीक्षकांना सांगितलं का आमगे चॅनल तर्फे अनंत अनंत धन्यवाद देतो मस्त तशी अखेरी का आमगेल मास्टरांना चंद एक उत्तर सांगलाय वीक्षकांना सांगतीतलं एवढं ज्ञान नाही यावं म्हणून सांगून मुख्य जाऊन असेल तसं त्याची जाव कशाला एक विधेय दोन्हीच्या अगाध जाऊन असेल एक ज्योतिषी म्हणाले शास्त्र आणतो थोडे काल आम्ही बित्तेरी ज्योतिषी म्हणून आमक परिपूर्ण पोर येता म्हणून सांगचाक असाध्य शिकेल कशा विद्येस की तज्जेना मार्गदर्शन दिवचाक एक प्रयत्न तसे अनेक विषय कसं म्हणणारी अखेर त्याने एक चंद एक संदेश दिलेला असं की आमगेल्या विद्वत्त दाखवचाक 4-5 श्लोक सांगून होते आमकी जनाक मनस करून म्हणजे यद्राचाक खुशी करू प्रयत्न तज्जे ज्योतिष शास्त्र तक सांगेल नाही कसं की इदमित्तम तो कसला काहीला तक कसं शंका त्या शंका जललेची ಕೆಲವಪಟಿ ಎತ್ತ ಅಪ್ರಿಯ ಜಾವನ सत्य सांगून जे म्हणते बहुशा ज्योतिषांत असं जलारी तक समजावनो कसं असं की त्या नेर जाऊन संचे मळारी तक एक भयोत्पादन मळारी भय जाऊन असेल उत्पादन करून भिवून आम्ही कसं की परिहार कोच की पुरे करणं अशी काली तुम्ही अशिला शास्त्र सांगली मोंजलारी अध्ययन करून अनुष्ठान करून सांगली मोंजलारी चढ काळ बालिके थांबण क्वालिटी चढ काल बालिके थांबण एक सणाची एक आडू भाषेत नाव सांगतात या कार्यक्रम पळेला तुम सगळ्यांचे धन्यवाद पुनरपि अनेक एपिसोड तो तुम्ही मेलता तर सकळांक देव बरे करो लोका समजता सुखिनो भवंतु नमस्कार.